नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात उष्णतेची लाट आली असून बहुतांश ठिकाणी तापमान 40 पार गेले। त्यातच पुढील काही दिवसांमध्ये पारा आणखीन वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय। राज्यातील तापमानाचा पारा सोमवारी 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढलाय। आर्द्रतायुक्त आणि गरम हवेमुळे उष्णतेमुळे अस्वस्थता जाणवणार असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे। हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार देशातील बहुतांश भागात 40 अंशांपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे। मार्च आणि एप्रिल महिन्यात वादळी पावसाने तडाखा दिल्यानंतर मे महिन्यात उन्हाच्या झळा वाढू लागल्यात। उष्मामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढून जमिनीतील ओलावा कमी झाल्यामुळे उन्हाळी पिकांना पाण्याचा तुटवडा भासू लागलाय। पिकांची पानं करपू लागली असून केळी, संत्री, मोसंबीसह फळांनाही चटका बसतोय। दरम्यान राज्यात सरासरी किमान 29 तर कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 27 आणि कमाल 31 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 ते कमाल 37 इतकं तापमान असेल तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।